So welcome everyone, welcome to the Sadhava classes. Now we are going to start your mathematics. Start manje we are going to continue. We have completed your problem set 1, problem set 2, problem set 3 and problem set 4. Now today we are going to take your problem set 5. Okay, so let's start. So this is your textbook. You should okay, Roman numerals we have seen, and we have started your number work. Problem set 1, problem set 2, introduction to 5-digit numbers, 6-digit numbers, then 7-digit numbers we have also seen. Problem set 4 we have seen. Now we'll see this expanded form. मी तुम्हाला सांगितलं होतं expanded form आपण सुरू करायचं होता. Okay, we have started your problem set expanded form. So you know the very well the expanded form. तुम्हाला माहिती आहे expanded form कसं आणि you all have familiar with it. You are familiar with the expanded form. Okay, chalo. Now the number given to you is this one. 27,65,043. 27,65,043. So the if you see the place value, place and the place value. 2 is 2, the place value of 2 digits or digit 2 is 10 lakh. So place is 10 lakh, but the thing network pakadat nahi. Okay, so the place value of 2 is 20 lakh, place value of 7 is 7 lakh, place value of 6 is 60,000, place value of 5 is 5,000, place value of 0 is 0. Place value 10 ची place value किती आहे बघा 10 ची प्लस 4 ची place value is 40 and the unit place लाय 3 and its place value is what it's 3. Okay, getting चलो I am able to see you, फक्त तुम्ही तुमचं लक्ष द्यायचं आहे, मला सगळ्यांचं लक्ष आहे. So question number 1 in problem set 5, write the place value of underlined digits, right? Chalo. Sanada lakshya paye screen var. If you have any doubt, you can ask me at the end of the lecture. Ya fir kuch beech mein agar doubt hai to beech mein bhi mujhe puch lo. Question number 1, you have to find the place value of underlined digits. So place value of here, if you see this number 0 the place ka hai, what is the place unit, then this is in place tens, right? Then this 2 is 100. This 2 is 100. Then 5. 5 is the place ka hai. What is the place value of 5? It is 1000. It is 1000. Right? Then 9. 9 ka hai tumcha 10,000. 9 is what? TTH. Okay? 10,000. 8. 8 is what? 8 tumha sangitla mi. 8 ka hai tumcha lakh. It is lakh. And 7. 7 is what? 10 lakh. 7 ka hai 10 lakh. Shavani Ali ka? Sorry, Sharvari Ali. So it is 10 lakh. So the value of place value of 7. The place value of 7 is 7. And how many 0? 1, 2, 3, 4, 5, 6. The place value of 7 is 70 lakh. 7 and how many zeros are there? 6 zeros. How many zeros are there? 6 zeros. Right? So 1, 2, 3, 4, 5, 6. This is the value of, this is the question, answer of question number 1. This is the answer of question number 1. Getting? Sagana samajla ka? Okay, do you get it? Do you get it? Samajla sagana? Chalo. Then question number 2. Question number 2. Answer of question number 2. What is the place value of 4? So the place value of 4. For the place I had lakh. So the place value of 4 is 4 lakh. 4, 1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5. The place value of 4 is 4 lakh. Kitna hai? 4 lakh. The place value of 4 is 4 lakh in question number 2, right? Then next we'll see the question number 3. Baga. Place value of 5. 5 is the position. What is the position? What is the place? 1000. So its answer ka hai na rithe, the answer will be 5000. The answer will be 5000. Right? The answer will be 5000. Then next.
क्वेश्चन नंबर फोर, प्लेस वैल्यू ऑफ जीरो, प्लेस वैल्यू ऑफ जीरो, प्लेस वैल्यू ऑफ जीरो. सो द प्लेस वैल्यू ऑफ जीरो इज जीरो. ओके, प्लेस वैल्यू ऑफ जीरो इज जीरो. जीरो कुठे असू द्या, इट्स प्लेस वैल्यू इज ऑलवेज जीरो. एंड फाइनली लास्ट क्वेश्चन, इन द लास्ट क्वेश्चन व्हाट इज आस्क्ड टू यू, प्लेस वैल्यू ऑफ नाइन. सो नाइन चे पोजिशन काय, ही युनिट्स, हियर टेन्स, हंड्रेड, थाउजंड, टेन थाउजंड. सो द प्लेस वैल्यू ऑफ नाइन इज 90,000. द प्लेस वैल्यू ऑफ 90,000. कोणाला रे आता आवाज बंद ठेवायचा बाळांनो, 90,000. आवाज बंद ठेवायचा आहे, 90,000. द आन्सर इज 90,000, राईट. ओके, श्योर. सो आय होप यू गॉट द आन्सर ऑफ क्वेश्चन नंबर वन. आय होप यू गॉट द आन्सर ऑफ क्वेश्चन वन. कोणाला प्रॉब्लेम आहे बाळांनो? चलो will move ahead. Now you have to question number 2, write the numbers in their expanded form. Question number 2, write the numbers in their expanded form. Yacha uttar mi tumhala ya thikani screen var ikade dakhavto, baga yacha uttar. Chalo, so start your question number 1. 56 comma 56,43,000 215, right? This is your question. And the answer me tumhala ithe lihun dakhavto baga. Okay, so answer is 50 lakh plus 6 lakh plus 40,000 plus 3,000 plus 200 plus 10 plus 5. Okay, this is the answer of question number 1. Question number 1 cha answer tumhala sangna kala ka guys, do you get it? Do you get the answer? येस सांगा मला, टाइप करून पाठवा येस, तुम्हाला कळेल की येस यू गॉट युअर आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 2, क्वेश्चन नंबर 2 याचा आन्सर, त्याचा आन्सर या खाली तुम्हाला आन्सर लिहून दाखवतो बघा मी. चलो लेट्स सी द आन्सर. ओके, चलो आन्सर ऑफ क्वेश्चन नंबर 2 हियर 70,815. सो द आन्सर इज 70,000 plus 0 plus 800 plus 10 plus 5. This is your answer of question number 2, right? Answer of question number 2. Samajhla hai na? Then the third one. Third one is what? Third answer ka tumcha, third question ka tumcha baga. Third question is 8 lakh. Third question is yours. एक सेकंड ना, जस्ट अ मिनट. हाँ चलो, देन द थर्ड क्वेश्चन इज, व्हाट इज द आंसर ऑफ थर्ड क्वेश्चन इज, ओके हियर विल राइट हियर 8,35,999. सो द आंसर विल बी 8 लाख प्लस 30,000 प्लस 5,000 plus 900 plus 90 plus 9. Right? Here's the answer. Question number 3 is the answer. Right? Now, question number 4 is the answer. Question number 4. So, answer of question number 4 is 8,88,889. Okay? So, 8 lakh प्लस, तुम्हाला माहिती आहे प्लस वॅल्यू कशी काढायची, आपण ऑलरेडी शिकलो आहोत लास्ट इयर पासून, तुम्ही थर्ड स्टँडर्ड 3 पासून तुम्ही शिकत आहात. सो 8 लाख प्लस 80,000 प्लस 8,000 प्लस 800 प्लस 80 प्लस 9, 8,000 प्लस 9, हे झालं आपलं आन्सर क्वेश्चन नंबर 4. क्वेश्चन नंबर 5 चा आन्सर तुम्ही सोडवून दाखवा. क्वेश्चन नंबर 5, ओके, सो
इट्स आंसर जाए ना क्वेश्चन नंबर, ओके जस्ट मिनट, सो आंसर ऑफ क्वेश्चन नंबर 5 तुम्ही सोडून पाठवायचं आहे. आंसर ऑफ क्वेश्चन नंबर 5 दिस वन, 92,32,999. ओके चलो विल गो अहेड, थोडं पुढे जाऊ आपण हळूहळू. काय बघा आता क्वेश्चन नंबर 3, राईट द प्लेस नेम अँड प्लेस व्हॅल्यू ऑफ इच डिजिट इन द फॉलोइंग नंबर्स. ओके तर यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, फॉर दिस पर्पज यू हॅव टू मेक दिस काइंड ऑफ बॉक्स, असा एक बॉक्स बनवून तुम्हाला बनवावा लागेल. कसा बॉक्स बघा, असा बॉक्स तुम्हाला बनवावा लागेल फॉर इच क्वेश्चन. फॉर इच क्वेश्चन तुम्हाला असा एक बॉक्स बनवावा लागेल आणि यू हॅव टू प्लेस त्या व्हॅल्यू याच्यामध्ये तुम्हाला टाकावं लागेल. ना क्वेश्चन नंबर 1, बॉक्स बनवून तुम्हाला उत्तर लिहायचे. मी तर बॉक्स दाखवत नाही तुम्हाला बनवून, तुम्हाला डायरेक्टली उत्तर सांगतो काय ती बघा. 5, 5 इज युनिट प्लेस, 5 इज इन युनिट प्लेस, सो इट्स व्हॅल्यू इज 5, इट्स व्हॅल्यू इज 5. 0, 0 चा प्लेस काय आहे 10, 0 चा प्लेस काय 10, सो इट्स व्हॅल्यू इज 0. देन 7, 7 चा प्लेस काय इथे 100, द प्लेस ऑफ 7 इज 100, सो द व्हॅल्यू इज 700. देन दिस इज 5, 5 चा प्लेस किती आहे 1000, इट इज 1000, सो इट्स व्हॅल्यू इज 5000. ओके सो इट्स व्हॅल्यू इज 5000. अँड 3, फायनली 3 इज व्हॉट, 3 इज 10,000. 3 काय तुमचं 10,000, प्लेस इज 10,000, प्लेस इज 10,000 बट इट्स व्हॅल्यू, इट्स व्हॅल्यू इज 50,000. ओके प्लेस व्हॅल्यू इज 50,000. ओके गेटिंग, समजलं तुम्हाला सगळ्यांना. काय करायचं परत सांगतो बघा तुम्हाला, फॉर दिस क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 3 तुम्हाला बॉक्स बनवायचे आहेत. यू हॅव टू मेक बॉक्सेस ऑफ दिस 35705, 35705. बघा कसं करणार, 35705 मी तुम्हाला इथे दाखवतो बघा आन्सर 35705. ओके सो लेट सी, आपण थोड्याला डिलीट करू थोड्या वेळेसाठी. Now, what is your question 35705? Take a second. What is your question? Question is what? 35705. Okay. So, question is 35705. Okay. Question is 35705. Ma kute na 3 baga. आवाज बंद ठेवा तुमचा. 35705, तो 5 तुमचा इथे येणार 705, 705. ओके मग तुमचा इथे येणार हा बॉक्स, तुम्हाला काढायची गरज नाहीये. ओके यू डोंट हॅव हे बॉक्सेस काढायची का नाहीये. सो द प्लेस व्हॅल्यू ऑफ 3 इज 10,000, सो मी इथे किती येणार 30,000 येणार. काय येणार, काय येणार 30,000. हिअर विल बी 500, हिअर इट विल बी 700. बरोबर क्वेश्चन नंबर 1 700, हिअर इट विल बी 0, हा टोटल 0 झाला. अँड 5 विल बी 5, हिअर इट विल बी 5. समजलं क्वेश्चन नंबर 1 चा आन्सर तुम्हाला कळलं सगळ्यांना. 35, बघा हे पहिले दोन बॉक्सेस तुम्हाला काढायचेच नाहीत, हे दोन बॉक्सेस नाही, बिकॉज युअर नंबर स्टार्ट फ्रॉम हिअर 35705. 3 इज इन 10,000 प्लेस, 5 इज इन 1000 प्लेस, 7 इज इन 100 प्लेस, 0 इज इन 10 प्लेस, 5 इज इन युनिट्स प्लेस. सो द प्लेस व्हॅल्यू ऑफ 5 इज 5, 0, 0, 7, 700. इट इज 700, 5, 5000. अँड 30 चा 3 चा 30,000. गेटिंग, ओके नेक्स्ट क्वेश्चन आपण याच्यातच दाखवू तुम्हाला. काय बघा नेक्स्ट क्वेश्चन इज व्हॉट, एक सेकंड, नेक्स्ट क्वेश्चन इज व्हॉट 782899, 782899. सो 782899, 782899. सो हियर इट विल बी 7 8 2 8 9 9. ठीक आहे, तुम्हाला हा बॉक्स नको आहे, सो स्किप यू. श्रावणी आवाज बंद कर, यू कॅन स्किप दिस बॉक्स. सो 7 इज 7 लाख, दिस इज राईट. 8 इज 80,000, सो द प्लेस व्हॅल्यू ऑफ 8 इज 80,000. आवाज बंद करायचा श्रावणी शर्वरी. 2, 2 इज 2000, द प्लेस व्हॅल्यू ऑफ 2 इज 2000. आवाज बंद करायचा आहे. 8 800, सो इट विल बी 800 हिअर. Here it will be 90, and the finally units will be 9. So this is the answer of question number 2.
समजलं सगळ्यांना कसं आलं आन्सर? समजलं असेल तर येस पाठवा मला, नसेल तर नो पाठवा. विल कंटिन्यू करू आपण पुढे. हां चलो, और अजून एक क्वेश्चन काय तुमचं बघा इथे. Eight. Okay, so this is the question. This is the question. 8270548. So the value of 8. The value of 8 is the place of 8 is 8. The place of 8. The place of 8 is 10 lakhs. So the value kiti zali? The value will be 80 lakhs. Kiti zali value 80 lakhs. 2 taka zala 2 lakhs. राईट, टू चं काय झालं 2 लॅक्स. 10,000 ला 7 आहे, सो द आन्सर इज 70,000. द आन्सर इज 70,000. हियर द आन्सर इज 4,000. किती झाले आन्सर? 4,000. हियर द आन्सर इज 500. हियर आन्सर इज 500. आन्सर इज 500. हियर 0 आहे ना, तर इथे आला 0 अँड हियर इट विल बी 8. सो दिस इज द प्लेस अँड द प्लेस व्हॅल्यू ऑफ क्वेश्चन नंबर 3. आता आलेली मुलं तुम्हाला थोडंसं कन्फ्युजिंग वाटेल, डोंट वरी, सोपं आहे. व्हिडिओ पुन्हा बघा, तुम्हाला कळेल त्याच्यामध्ये काय आहे ते. पुढे जा. क्वेश्चन नंबर 4, द लास्ट क्वेश्चन ऑफ दिस प्रॉब्लेम सेट. क्वेश्चन नंबर 4, द लास्ट क्वेश्चन ऑफ दिस प्रॉब्लेम सेट. काय दिलं बघा, 60,000. आता बघायचं तुम्हाला वेगळी व्हिडिओ विंडो तुम्हाला दाखवतो. क्वेश्चन नंबर 4 साठी तुम्हाला एक्सपेंडेड फॉर्म दिला अँड यू हॅव टू फाइंड द नंबर. ओके, सी दिस इज द क्वेश्चन. बघा, कॅन यू सी द विंडो? आय होप यू कॅन सी द विंडो. राईट, नाव व्हॉट यू नीड टू डू, तुम्हाला हे ऍड करायचं. यू हॅव टू ऍड हे तुम्हाला ऍड करायचं. राईट, कसं ऍड करणार तुम्ही? ओके, हाऊ आर यू गोइंग टू ऍड इट? जस्ट अ मिनिट, आवाज बंद ठेवायचा श्रावणी. श्रावणी आवाज बंद कर. श्रावणी आवाज बंद कर. सो युअर आन्सर इज 60,000. देन प्लस करा तुम्हाला 60,000 प्लस काय ना तुमचं 4,000. आवाज बंद कर श्रावणी. ओके, 4,000. देन काय ऍड करायचं अजून तुम्हाला? यू हॅव टू ऍड. व्हॉट यू हॅव टू ऍड? 600. राईट, 600. 200, 600 ऍड करायचे. आवाज बंद करायचा आहे शर्वरी. ऍड लास्टली किती ऍड करायचं तुम्हाला? 9 ऍड करायचं. सो यू हॅव टू ऍड 9. किती ऍड करायचं तुम्हाला? 9. Getting? So your answer is the answer karna tumcha, the answer will be finally the answer. Yacha addition kara, the answer mi the answer lito. Your answer will be 64679. This will be your answer. 64,000. Baghe answer tumcha 64,679. Getting? Samajhta sagarna? 64,679 will be your answer. Okay, see the answer of question number 1. मी तुम्हाला आता सांगितलं आन्सर इज 64. बघा इथे लिहितो साईडला तुम्हाला 64,679. आवाज बंद कर, आवाज बंद कर सर. तुझा आवाज बंद कर बरं. आता येतो आवाज. कॅन यू हिअर मी गाईज? ओके, देन क्वेश्चन नंबर 2. 9,20,700, 20,7805. सो युअर आन्सर विल बी 9. याचा ऍडिशन करायचा, मी ऍडिशन करून दाखवत नाही, तुम्ही ऍडिशन करा. 9 लॅक 20,7805
27,805 हे तुमचं आंसर झालं. क्वेश्चन नंबर टू चा आंसर बघा इथे. ओके, युनिट प्लेसला, टेन्थ प्लेसला काही नाही तुम्हाला. टेन्थ प्लेसला काय आहे का? नाही आहे. फिर से रिपीट करतो बापर, रिपीट करतो, तुमचं सांगतो तुम्हाला मी रिपीट करून. हिअर 9 लॅक घ्या तुम्हाला इथे. 1, 2, 3, 4, 5 नंतर घ्यायचं 20,000 ना. सो 2, 0, 0, 0, 0 नंतर तुम्हाला घ्यायचं 7,000, 7, 0, 0, 0 800, 8, 0, 0 नंतर 5 घ्यायचा आहे. 10th प्लेसला काय का? नाही, 5 घ्यायचा आणि याचं ॲडिशन करा. ओके, याचं ॲडिशन करा. सो द आन्सर विल बी 9,27,805 राईट. सो 9,27,805 दिस इज युअर आन्सर ऑफ क्वेश्चन नंबर 4 मधलं 2. क्वेश्चन नंबर 4 मधलं 2 सेटिंग समजलं? प्रयत्न करा, तुम्हाला समजेल ते ॲडिशन करताना. नाव द क्वेश्चन नंबर 3 बघा. सो 20 लॅक घ्या. 20 लॅक 6 झिरोज, देन 3 लॅक्स, 1, 2, 3, 4, 5 देन 60,000, हियर विल बी 60,000. ओके, देन 9,000 असे घ्या. 9,000 देन टेक 500 इथे घ्या. सी ॲडिशन करते जाओ, युनिट प्लेसच्या खाली युनिट प्लेस येऊ द्या, ॲडिशन करत जा अँड यू विल गेट युअर आन्सर. यू विल आन्सर अँड दिस इज युअर 7. सो फायनली ॲड करा. सो ऑन ॲडिंग वॉट यू विल गेट 23,69,000 हे तुमचं आन्सर झालं. 23,69,517 दिस इज युअर आन्सर राईट. नाव द आन्सर ऑफ क्वेश्चन नंबर 4 ओके, द आन्सर ऑफ क्वेश्चन नंबर 4 ते पण तुम्हाला देऊन टाकतो, इझी आहे. हियर वी कॅन सी द आन्सर हियर नाव. चौ 7 लॅक इथे करतो बघा. 7 लॅक 1, 2, 3, 4, 5 देन 80,000 1, 2, 3, 4, 5 देन 4,000 1, 2, 3, 4 नंतर 500 सो 500 500 नाव ॲड दिस, याला ॲड करा. ऑन ॲडिंग यू विल गेट द व्हॅल्यू 7,84,500 दिस विल बी द युअर आन्सर ऑफ क्वेश्चन नंबर 4. क्वेश्चन नंबर 4 चं हे आन्सर झालं. गेटिंग फायनल क्वेश्चन यू हॅव, लास्ट क्वेश्चन यू हॅव. ओके, हियर 80 लॅक काय प्रश्न बघा. 80 लॅक 1, 2, 3, 4, 5, 6 देन 50,000 मग इथे येणार. 50,000 1,000 देन 600 and 9. ओके, सो ॲड ऑल द डिजिट, सगळे डिजिट ॲड करून घ्या. वॉट विल गेट 8,51,609. ओके, सो दिस इज द आन्सर ऑफ क्वेश्चन नंबर 5. सो टुडे वी हॅव कम्प्लीटेड प्रॉब्लेम सेट 5 राईट.